सण संपल्यानंतर चणा डाळ अखेर शासनानं बाजारात आणली असून 200 क्विंटल चणा डाळ राशन दुकानदारांना शासनानं वाटप केली. सणासुदीच्या काळामध्ये चणा डाळीवर भाववाढीचं नियंत्रण ठेवण्यासाठी शासनानं रेशन दुकानातून 70 रुपये दराने चणा डाळ देण्याचा निर्णय घेतला होता. दिवाळीचा सण पार पडल्यानंतर तब्बल 21 दिवसांनंतर शहरामध्ये मंगळवारी 200 क्विंटल चणा डाळीचे वाटप रेशन दुकानातून सुरू करण्यात आलं आहे. दिवाळीमध्ये खुल्या बाजारात चणा डाळीचे भाव 140 रुपये किलोवर गेले होते. सर्वसामान्यांना डाळ खरेदी करणे अवघड झाले होते. चणा डाळीच्या भाववाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनानं रेशन दुकानातून 70 रुपये किलो दराने डाळ उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. डाळ खरेदीसाठी रेशन दुकानदारांनी ठेकेदाराच्या बँक खात्यावर रक्कम जमा करण्याचे आदेश अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांनी दिले आहेत.